नमस्कार, मी रुपाली मुंडे. माझ्या चॅनल मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपतीसाठी बेसनाचे लाडू बघणार आहोत. आता आपण बेसनाच्या लाडूसाठी लागणारं साहित्य बघणार आहोत. हे आहे बेसन. मी हे दाखवण्यासाठी तुम्हाला कमी घेतलंय. मी आज 1 किलोचं माप घेतलेलं आहे. 1 किलो बेसन असेल तर आपल्याला 1 किलो पिठी साखर लागणार आणि तूप घेणारे, वेलची पूड करून घेणार आहोत. ही अख्खी वेलची आहे, त्याची मी बारीक करून जायफळ टाकून बारीक करणार आहे. हा 1 किलो बेसन आपण तूप टाकून चांगलं तूप सुटेपर्यंत भाजून घेत आहोत. आपलं बेसन तुपात चांगलं भाजून झालेलं आहे. आता यात हे थंड करून घेणार आहोत आणि नंतर साखर, वेलची पूड टाकून चांगलं मळून लाडू बनवणार आहोत. त्यात आता आपण वेलची पूड आणि साखर टाकणार आहोत. आपण 1 किलोचं बेसन भाजून घेतलेलं आहे तुपामध्ये. त्यात आता साखर आपल्याला लागेल इतकी गोडीप्रमाणे टाकत आहोत. पिठी साखर आहे. ही पिठी साखर रेडीमेड पण मिळते, मी ही घरी केलेली आहे. आपण हे हातानेच मिक्स करून ह्याचे लाडू वळणार आहे. अशा प्रकारे आपले बेसनाचे लाडू तयार झालेले आहेत आणि गणपती आता येणार तर त्यांच्या समोर नैवेद्यासाठी आपण मोठे लाडू करून घेतलेले आहेत. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून घंटी वाजवायला विसरू नका.